साप्रत तुमची दोघांची भेट पाहिली हो आणि मला मित्र भेट वाटली नाही, मग ही बंधू भेट वाटली. अरे खरंच आहे. आम्ही जरी मित्र असतो ना तरी सख्या बंधूंना सुद्धा लाजल असं आमचं नातं आम्ही टिकवलंय. आणि ते तुझ्यामुळं. अरे तू जर एवढा याला आधार दिला नसतास तर हा आज एवढा मोठा झाला. मी स्वाभिमानानं सांगेन, कारण ज्या कर्णानं आतापर्यंत जीवनात अनेक भोगिलं, अनेकांना कर्णाची निर्भसना सुद्धा केली आहे. पण ज्या वासंतिक स्पर्धेत ज्यावेळी माझी अवहेलना झाली, त्यावेळी त्या वासंतिक स्पर्धेत ज्यावेळी मित्र प्रेमासाठी माझा सुयोधन उतरलाय, त्यावेळी मनाशी ठरवलंय सुयोधन माझा मित्र नव्हे तर माझा सारा सर्वस्व. आणि त्याच वेळी तू म्हणालास काय की हा 99 भ्रात्यांचा दादा तो आजपासून या कर्णाचा सुद्धा दादा. आणि काहीच शल्य माझ्याही दिसतंय. मी माझ्या संपूर्ण देहाचं अवलोकन केलं आणि दिसतंय तुम्हाला काहीच दृश्य पाहतोय. हे माझ्या मित्रांची अपेक्षा तुझ्या मनात वावरतंय. एवढंच नव्हे तर जाऊ मित्रावर भरवशाचा शब्द देऊन आज युद्धाला सुरुवात झाली आहे. नैरात करण्याचा होतोय. कारण ही अवस्था माझ्या मित्रांची नव्हे तर सारा कौरवांची पाहिल्यावर या कर्णाच्या तळपायाच्या मस्तकाला भेटली जाते. पण नैरात करण्याचा या गोष्टीला आम्ही जाणत आहोत. एक प्रकारे तुमच्या पराक्रमाचा आम्ही अपमानच केलाय. आमच्यासाठी निस्वार्थीपणा होणार आहे. तुम्ही एकमेव असून सुद्धा आम्ही तुम्हाला तुमचं स्थान देऊ शकलो नाही. पण आज ते द्यायचंय मला. बोलण्याचा आशय मला अपयश नकोय. मला हवंय यशाचं शिखर गाठण्यासाठी तुमची गरज. पक्षाची निवड झाली तो म्हणजे तू. तोच विचार करणं करत होता. आपल्या भेटीसाठी या शिबिरात आमची पावलं वळतात काय? आम्ही येण्यापूर्वी या कर्णाच्या बाबतीमध्ये संकट झाली तर म्हणजे असा कोणता निर्णय तुम्ही घेतला? अरे जातिवंत वीराच्या बाबतीत जर का खर झाला असेल तर सुयोधना आणि पांडवांच्या युद्धाला प्रारंभ हो 9 दिवस मागे पडले. जाणतोय आणि या 9 दिवसात काय घडलं हे सांगण्याची गरज नाही. सारं दृश्य पाहिले बोलण्यात काय अर्थ आहे? मग मला सांगा ज्या अपेक्षेनं मी वावरतोय ती जर माझी अपेक्षा आपल्याकडून पूर्ण होत असेल तर करू शकता. खुशाल माझ्या मित्राच्या सुखासाठी तर माझा निर्णय आहे. वेळ प्रधान करणं स्वतःच्या प्राणही माझ्या मित्राला सदैव हसताना या जगाला पाहायचंय. आणि म्हणूनच आप्तस्वकीय याच्यासाठी काही करू शकले नाही. ते करून तू दाखवायचंय. आणि ते का आमची चूक आमच्या लक्षात आली. सेनापती पदाचा बहुमान तो मी पितामह भीष्म यांना दिला होता. पण 9 दिवस त्याने काहीच केलं नाही. म्हणून उद्याचा उजाडणारा 10वा दिवस या 10व्या दिवसाची सेनापती पदाची सूत्र आम्हाला तुमचा निर्णय तुम्ही इथं घेतला. हे मित्र ज्या संधीची कर्ण आतुरतेनं वाट पाहतोय की माझ्या जीवनात संधी दे. अधिकाराचा स्वीकारही करायला राजी होईल. मग पण मित्र आमच्या जवळ संप्रदाय अधिकार आहे. भीष्माचार्य मग त्यांच्या स्वाधीन असताना तो अधिकार कर्णाला देण्याचा अधिकारही नाही. मोदक चिंता करतोय. त्यांच्याकडून तो अधिकार तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही. पण त्यांच्याकडून तो अधिकार हिरावून घेऊ तुमच्या स्वाधीन करण्याचा अधिकार एकमेव युवराज पदाचे अधिकार याच्या जवळ आहे. सत्तेचा नोकर याच्या जवळ आहे. मग त्या अधिकाराने तोच अधिकार
तर या कर्णाला देण्याचं तुम्ही ठरवत असाल तर एका या कर्णाच्या मुखातून निघणारे शब्द उद्याचा उजाडणारा 10वा दिवस आणि उद्याच्या दिवसाचा तर नेतृत्व म्हणजे सरसेनापती पदाचा अधिकार तर या कर्णाच्या स्वाधीन झाला असेल तर ते 9 दिवसात घडलं नाही ते उद्याच्या 10व्या दिवशी घडलं हे तुमच्या मुखातील शब्द ऐकलाय आम्ही क्षणभर खचून गेलो होतो पण अशा अपयशाच्या दलदलीतून यशाचा क्षण होत असतो याची आठवण तुमच्या शब्दांना आम्हाला करून दिली पण मामा काय ते याची कल्पना त्यांना देणं जरुरी आहे याच्यासाठी रात्रीच्या समयी त्यांच्या शिबिरापर्यंत जाणं गरजेचं त्यांच्या मताप्रमाणे वागणं गरजेचं याच्यासाठी तिथं जाऊन आपण ही कल्पना मग असं करा, द्यावी. या क्षणाला एका शिबिरापर्यंत धडधडणारी हात हृदयात पेटू लागली तळतळणार हृदय नेत्रा वाटे अश्रू ढाळताय ते सुद्धा गोपाल या हस्तिनापुरात या गौरवांच्या उत्कर्षासाठी हा शकुनी मामा आलाय केव्हाच नाही कदापि नाही आतापर्यंत नाही याच्या पुढे ते शक्य नाही तो सोजवळ चेहरा ती सुकुमार स्त्री माझ्या नेत्रासमोर अजूनही दिसते आणि तिचं ते वैभव हिरावून घेणाऱ्या या भेड्या विश्वाला स्वतःच्या नेत्रानं मरताना पाहिन तो सुद्धा तडफडून तेव्हाच या शकुनीच्या मनाला शांत आठवतोय तो दिवस आठवतोय तो प्रसंग माझ्या ताईवर बेतलेला प्रसंग माझी लाडकी ताई गांधारी मुलाप्रमाणे आम्ही 100 भावानं तिला जपलंय त्या माझ्या ताईच्या सौंदर्याचं वैभव या विश्वात दुसऱ्या जवळ आणि त्याच वैभवाचा चोळामळा या हस्तिनापुराचा दुष्ट या विश्वानं स्वतःच्या आंधळ्यासाठी जबरदस्तीनं कारण हा इच्छा मरणी असल्या कारणानं माझ्या बापासारखे राजे याला प्रतिकार करू शकत नव्हते यानं बोललेला शब्द सत्य आणि म्हणूनच माझा बाप सुबल चेरी सर म्हणण्याला होकार दिला दिलेल्या होकारानं नाही त्या जबरदस्तीला मान्यता द्यावी आणि तीच जबरदस्ती हस्तिनापुरापर्यंत माझ्या ताईचा त्या आंधळ्याशी विवाह करण्यात ताईला यातील कोणती गोष्ट माहीत नव्हती अशा परिस्थितीने पाहिलेला प्रकार स्वतःच्या नवऱ्याला हे तिला जेव्हा समजलं तेव्हा सात्विक असणारी माझी ताई जर का आपल्या पतीला दिसत नसेल तर या दुष्टाचं मुखकमल केव्हाही आपण पाहू नये याच्यासाठी घनघोर प्रतिज्ञा केली कठोर आणि ती स्वतःच्या डोळ्याला त्याच दिवशी पट्टी मारली नाही पाहणार हस्तिनापुर नाही पाहणार स्वतःच्या पतीचा मुखकमल या दुष्टाने मला जबरदस्तीनं आणलंय त्या दुष्टाचा संहार केला मी सुद्धा शांत बसणार नाही ही माझ्या ताईची गुप्त प्रतिज्ञा ज्या वेळी हे सारं घडविण्यासाठी मी तत्पर ठरेन तुमच्या गुरुकुळाचा सत्यानाश करेन आणि त्या सत्यानाशाला कारणीभूत तुम्ही सत्यानाश करून या हस्तिनापुरावर
हे माधवा, आज आहे ती नव्या दिवसाची रात्र आणि या शिबिरात इतर सैनिक आपापल्या जखमावर औषधपाणी करण्यासाठी निघून गेले. त्याच वेळी मी माझ्या शिबिराचा आश्रय घेतला. पण हे भगवान, आपली लीला वेगळी. काय आपल्या जीवनात केलंय हा विष्णू आपल्या वचनापासून, आपल्या तत्वापासून ढळणार राधा गोपाल राधा. अशा वेळी आपण खाणार आहोत. लक्षात ठेवा, ज्या क्षणाला ती इच्छा पूर्ण होणं जरुरी आहे. अहो बाबा, थोडा कानोसा घ्या बाबू. जागे आहेत की झोपे आहेत? ऐकतोय अरे काय चाललं आई? कशासाठी? ज्याच्यामुळं माझे वैरी वाचतायत आणि ज्याच्यामुळं माझी ही अवस्था झाली आहे, त्या काळाचं नाव घेताय. आणि म्हणूनच याच्या मुळाशी कारणीभूत तूच आहेस. अरे जेव्हा त्याच्यापर्यंत गेला होतास तेव्हा सेना मागितली. जर त्याला मागितलं असतं तर जय तुझा झाला नसता. ते राहू दे, याचं तोंड बंद केलं पाहिजे. याला समजावून सांग, आता काहीपणा नको. त्यांच्या मताप्रमाणे जाऊ दे. काय हे राधा कृष्ण म्हणलंय. काय राधा त्याची नावं घेताय. अरे तर हे सारं तुमच्यावर उलटेल. याच्यासाठी एकच करावं लागेल. तुम्ही असे आतताईपणा करू नका. जसं मी सांगेन तसं वागा. यांच्या अरे ही नको असं उठून चालणार नाही. याच्यासाठी करणं काय करावं? एकच, ते जे नामस्मरण करतायत त्या नामात दम व्हा. हसताय? राधा कृष्ण गोपाल निद्रेत हसताय. अब मेरा बटा भरून एक व्यक्ती पुढं पुढं सरकते. सुधन, अरे भारताचा भारतेश्वर होण्याची स्वप्न माझ्याबद्दल बरं बोलताय. तू बघतोय. अरे काय बघणार तू? आंधळा का आणि तुझ्या पाठीवर पाय घेऊन जन्म घेणारा अरे शासन तुझ्याबद्दल चांगलं. अरे त्यानं मेंढपाळाप्रमाणे सैन्याच्या माग लागावं. त्याची योग्यता नाही. दुःख करू नका. परिस्थिती वेगळी आहे. ती साम्राट भूषण समजा. काय बोलतोय त्याला बोलतोय फेरणा येतो. सुयोधन, अरे तू विसरला असेल पण मी विसरणारा नाही. पण एका प्रसंगानं भरून जाऊन अधिरथ पुत्र, अरे त्याला अंगराज बनला. पण वेड्या, दुसऱ्याच्या पिसानं तू नाही मोर होणार. तेव्हा ते टाकलेलं पण
ए तुझं हित नाही नको. मामा सांगतायत ना, ऐकूया ऐकूया. मित्रासाठी तेवढं सहन करावं लागतं. ऐकता नको नको ते बोलून जाताय. बोलू दे. अरे बोलणाऱ्याचं तोंड आपण धरू शकत नाही. अरे. मुंग्यांचं वारुळ आहे अजून ते. काही अरे कौरवानं आमचं सांगणं नाही तुम्हाला पटलं, पण मामाच्या शब्दावर विश्वास ठेवून चालता तुम्ही. तुमच्याबद्दल मात्र चांगलं. माझा शब्द. आणि वेळानं राजनीती विसरलाच रे तुम्ही. कारण लंगणा घोडा सैन्यात अश्वदरात ठेवीत नाही. तिथं हा लंगडा माणूस तुम्ही मार्गदर्शक म्हणून ठेविला. काय कामाचं आहे हे? म्हणू दे. तुमचा पण आम्ही ऐकून घेऊ. अरे म्हणू दे. काय म्हणू दे. लंगडा घोडा म्हटलं तरी चालेल. जेव्हा सारे चांगले घोडे युद्धात मारले जातील तेव्हा लंगडा घोडा कामास येईल. हा तो विसर. मामा चांगले मारले जातील इच्छा तरी आता करू नका. याचे मारले पाहिजे, त्याच्याशिवाय तुझे धावणार नाही. याचं काय होतं. याचं एकच करावं लागेल. काय? त्याच्या मुखातून जे निघतंय त्याच्याप्रमाणे जयघोष करा. अरे त्याच्या पावलावर चाललात तर तो तुमचं कल्याणही करील. काय बोलताय ऐकतात तुम्ही. हो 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 हे आम्ही म्हणावं. म्हणावं लागेल. अरे तो जे म्हणतोय ते म्हणावं लागेल. कारण त्यानं मुखातून बाहेर पडायला हवं. हो ते करावं लागेल. स्वतःचा स्वार्थ साधे हृदयापासून नाही. नको रे. वरच्यावर मामा चला नुसतं वरच्यावर. काय कोणाला राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण शकुनी अपशकुना ठरलेला कृष्ण काय म्हणावं लागतंय. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल अरे विठ्ठल. कल्याण होईल. अच्छा करणार ताई प्रणाम. शुभम भवतु शुभम भवतु. नमो नमः. आपलंही कल्याण होईल. पण शिवधन वा आजचा दिवस वेगळा आहे. कारण तुमच्या मुखातून हरिनाम निघतंय. हे ऐकून समाधान वाटलं, पण त्याच्याबरोबरच दुसराही संशय येतोय. काय म्हणून. सुयोधन बोला. दुःशासन मामा शकुनी अंगणात करणं एक एक थर रात्रीचा उलटतोय. सैनिक विश्रांती घेत आहे आणि अशा प्रहरी माझ्या शरीरात कारण आहे. सैन्य विश्रांती घेत आहे. पण मला सांगा ज्या इच्छेच्या पूर्ततेसाठी मी झटतोय ती जर इच्छा पूर्ण होत नसेल पण मला निद्रा कुठून येणार. काहीतरी विचार विनिमय करायला नको. अगदी खरं. मग आणि जिथं त्याला निद्रा येत नाही अशा परिस्थितीत तुमच्यासारखा जबाबदार पुरुष निद्रा घेतोय हे मामा शकुनी फारच कठीण. भीष्म कधी निद्रा घेत नाही, पण श्रमणाऱ्या देहाला विश्रांतीची गरज असते म्हणून तो थांबतो. आणि म्हणून तुम्ही इथंही विश्रांती घेता आणि तिथंही विश्रांती घेता. तो कार्य कुठं करता. अर्थ आहे का. पितामह मला एक सांगा. सेनापती पदाची दुराजी तुमच्यावरती आम्ही दिली. आमच्या काहीतरी अपेक्षा होत्या. आमची काहीतरी स्वप्न साकार होती. ही आशा होती म्हणून ना. मग 9 दिवसात काय केलात तुम्ही. सांगा सांगा काय केलं. सुयोधना
मामा शकुनी एका हातीनं टाळी वाजत नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा. सेनापतींनी काय केलं याच्यापेक्षा आम्ही काय केलं विचारला प्रश्न विचारा. हो! पिता! 4 अधिकार तुमच्या स्वाधीन केला. अर्थात तुम्ही आमचा सेनानायक आहात. आमच्या स्वतःच्या इच्छेसाठी जरी आम्ही करत असलो तरी आमचा विचार आमच्यापेक्षा जास्त करणं तुम्हाला जरुरी आहे. आणि म्हणूनच नाही म्हटलं एका हातानं टाळीच वाजत नाही. मी सेनानायक असलो तरी नेतृत्व करत असताना त्याला साथ तुमची असावी लागते. आणि म्हणून अरे तलवार असली म्हणून चालत नाही, तिला म्यान असावं लागतं, तेव्हा ती सुरक्षित राहते. आणि याचा विचार तुम्ही कधी पूर्ण विचार केला आम्ही. आमचं सैन्य लढतच आहे. पण तुम्ही मला सांगा सेनापती म्हणून एका तरी पांडवाला 9 दिवसात का मारलं नाही? मामा शकुनी दीक्षाचं का मारलं नाही? 9 दिवसात या भीष्मानं 9 विहर दिले आणि प्रत्येक विहर सामर्थ्यानिशी पांडवांनी टळले. याला कारण तुम्ही निर्बली, मी एकटा विजय संपादन करू शकत नाही. अरे मी सांगतो याचा पुढं काय तुम्ही हाती चुड्या बांधल्या भरा, लुगडं परिधान करा कशासाठी? आणि बायका जाऊन धरू बाई. एक शब्द तुम्हाला सोबत नाही. तुम्ही जसं मार्गदर्शन करता तसे आम्ही लढत आहोत. पण तुम्ही सेनापती ना, मग तुम्ही एकाला सुद्धा का मारलं नाही? तुमचा बोला. अहो कसला पुत्र, अरे हे मारणार कसे? प्रथमच सांगितलंय धनुर्धराशी धनुर्धराने युद्ध करावं. पांडवांना मी काही मारणार नाही आणि षंडाशी युद्ध करणार नाही. मग पांडवांचा शेवट हे कसे करणार? मामा स्वतःच्या तोंडातील शब्द मामा आपलं अर्ध सत्य आहे. कसं काय? मी षंडाशी युद्ध करणार नाही हे योग्य आहे, पण मी पांडवाला मारणार नाही असं नव्हे. पण का कर्माच्या गती अतिघान असतात आणि त्या घडत असताना कोण कुणाचा रोम सुद्धा वापर करू शकत नाही. अरे एवढ्या मोठा 12 वर्षाचा वनवास, 1 वर्षाचा अज्ञातवास, पांडवाची कूटनीती आयुष्यभर केली काय साध्य होतं? अन्न तुम्ही आमचा खातात आणि गुन्हेगारांचा चिंता. मनात जर मारायचं नसेल, मनात जर आमचं हित करायचं नसेल तर तुम्ही त्याला कसे मारणार? सुयोधन, अन्न तुमचं खातो मी. काय निघत आहे? माझ्या आधी तू जन्माला आलास की तुझ्या तरी आमचा जन्माला आला म्हणून अधिकार नाही. तुम्ही सर्वस्वाला त्यावेळी प्रतिज्ञा करून तिलांजली दिली. अर्थात अधिकार आमचा आहे. आमच्या अन्नाचे अरे माझ्या बापाला मी शब्द दिला, कारण ते माझं रोत होतं, ते माझं ध्येय होतं. आणि म्हणून या राजगादीची सेवा करी, अधर्माची नाही. अधर्मी तुम्ही आहात. सेवा करीत असं म्हटलं, तुम्हाला मिळत आज नाही. पक्ष बांधलाय. आणि सेवा करीत असं आम्ही जर अधर्मी होतो तर आमच्या सेनापती पदाची धुरा तुम्ही काय म्हटलं, तेच काय? याला कारण एकच आहे. काय? कारण मी याच शिवसेनाचा बांधिलाय. बर मी याचही सेवा करी असं मी म्हटलं. त्याचबरोबर तुमच्या सहित 11 खनिज सैन्यानं मला विनंती केली आणि सेनापती पद स्वीकारायला लावलो. कारण